तर मित्रांनो आता आपला नाश्ता तयार झाला आहे बघा. घावणे आणि रस. चटणी बनवली तरी चालता, पण आम्ही आज रस बनवलो. हे बघा मित्रांनो, हे दादानी इले हे बघा. हे सुधा काका हे गण्या दादा. हे काका बरं झालं दादा. आमचं काम चालू झालं आता प्लॅस्टरचा. काका हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, घरा वगैरे बांधतात. तुम्ही 8-10 दिवस तरी जातले तुमका होय आता आमच्याकडे. हो ओके. आग वाज कमी होता वाटतं, जास्त होता. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बनवतो मालवणी पद्धतीने नाश्ता, घावणे आणि रस. तर आमच्याकडे कामगार यायचे आहेत म्हणजे आमच्या नवीन घराचा प्लॅस्टर करूसाठी. तर त्यांच्यासाठी नाश्ता बनवतो. तर बोललं काय बनवतं म्हणून आज घावणे आणि रस बनवतो. त्यात कसा बनवतो वगैरे ते पण दाखवूया तुमका. चला तर मग. आधी बरेच दिवस व्हिडिओ भेटलो नाही. माझ्या हातीक लागला, ॲक्सिडेंट झालेला. बघा पूर्ण सुजला, पायाक पण लागला. ते थोडासा डोक्यात बाईकवाल्याने मागून येऊन ठोकल्याने. माझी पण बाईकच होती, त्यामुळे आता ह्याच्या पुढे पण आणि काही दिवस व्हिडिओ भेटायचे नाही. त्यामुळे आपलं चॅनलवर कमी व्हिडिओ येतील थोडे दिवस, त्यानंतर परत कंटिन्यू होईल. तर आता बनवूया घावणे आणि रस बनवूया. कसं बनवतात तो पण बघूया. चला, व्हिडिओ नक्की आवडला तुमका, आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता कसं बनवतात ते बघूया. सृष्टी तयारी करता त्याची. चला तर मित्रांनो, आता आपल्या रस बनवचा त्याच्यासाठी काय काय लागतं बघूया. काय काय घेतलं. गूळ. हे गूळ किती घेतलं. तरी 1/2 किलो जरा कमी आहे. म्हणजे 1/2 किलो गूळ. आणि हे खोबरा किती. 1 नारळ खोबरा. आणि जिरा 2 चमचे ना. आणि हळद जे का आपल्याला लागत तशी. कलर मीठ टाकूचं आता नंतर. अच्छा, रस काढून घेतात. मग ह्याचा आधी काय करायचं. मिक्सरात लावून मग रस गाळतो. अच्छा अच्छा, मग आता हे मिक्सरात लावून घेऊया आणि त्याच्यानंतर रस काढून घ्यायचो. हळद वाटत टाकायची. लागा होईल ना ते. 3 चमचे टाकलं ना. फिरवून घेतोय. आणि गूळ. गूळ पण लावतो ना. त्याच्याबरोबरच लावायचा. नाही, त्याच्यात नाही घालायचा, नंतर लावतो मिक्सरला. गूळ नंतर बारीक करून घ्यायचा. हा हा, म्हणजे आधी खोबरा वाटून घ्यायचा. आता वाटून झाला ना. आता हे काय गाळून घेतो. थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे पातळ अशी होईल. थोडंसं टाकायचं पाणी. आपल्या घरात जास्त पण पातळ होता नाही. परत गुळाचा पण होतो ना पाणी. मिक्सरला बारीक करून घेते. तसाच टाकला तरी चलता, पण तसंच टाकलं तरी विरघळता ना त्याच्यात. बारीक घेतलं तर चांगला आहे. पटकन घोळताला ना. गाळायचा नाही, कच्चा डायरेक्ट टाकायचा गुळ ना.
हा. आणि त्याला अच्छा, एक गुळाचं पाणी झालं ना एकदम मिक्सरला लावलं. हा हा. आता direct गाळायचं ना, डायरेक्ट टाकायचं. डायरेक्ट टाकायचं ह्याच्यात असं. अच्छा, म्हणजे रस तयार झाला. ओके. आणि जिरा जिरा ना पाट्यावर वाटतलंय आणि मिक्सरात तेवढा बारीक पूड वाटायचा नाही ना. हा, मग जिरा पाट्यावर वाटून घालायचा. थोडासा असं ना, हा हा. पाट्यावर नाही तर खलबत्त्यात वाटायचा. खलबत्त्यात चेचून घ्यायचा नाही तर पाट्यावर वाटून घ्यायचा पूड ना. उकळी बारीक. हा हा. तर मित्रांनो, आता घावणे करून घेऊया. आधी रस करून घेतलेला, नंतर लाईट वगैरे जातली म्हणून. आग किती ठेवायची? जास्त नाही कडाकतले नाही तर. रस झालं ना, रस झालं ना अगोदर. जिरा आणि मीठ टाकलं. हम्म. त्यासाठी करावं लागलं. आग वाच कमी करायची ना. ती एक झालं. होय. आणि माहिती घ्या, थोडा ताटली काढून ठेवली, वाफ लावली. काढतात ना, बरेच दिवस काढत नाही ना. आग वाच कमी होता वाटतं, जास्त होता. चिकाटलो, आगीमुळे होता ना प्रॉब्लेम. तो टाकू नको. आता बरे येतो. पहिले दोन जरा खराब इले ना. आता सांग, आता हे आपण तांदूळ वापरतो ना, ते कसले वापरतो? रेशनच्या तांदळाचं पण होतं. ते काय करायचे? चांगले धुवायचे, सुकवायचे, दळायचे. म्हणजे जे आपण घरगंटीवरच लावलं ना, आता पण चांगला पीठ येतात. चांगले धुवून ते घरघंटीवर लावून आणले तरी चांगले येतं ते बघा.
तरी चालता, पण आम्ही आज रस बनवतो. मित्रांनो हे दादानी इले हे बघा, हे सुधा काका हे गाण्यात जातात. हे काका बरं झालं दादा, आमचं काम चालू झालं आता प्लॅस्टरचा. काका हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, घरा वगैरे बांधतात. हे बरं झालं ना. हा आता मी खाऊन बघतलो. थँक्यू थँक्यू. दादा काय बोलणार नाही मग वाटतं, बरा वाट लागला ना वाटतं. चला आता मी पण खाऊन बघतोय, मस्त झाला म्हणतोय. हो नक्की नक्की यावा परत. आता रोजच असताला जाता होय, पर्यटक म्हणूनच असं असतो मी. 8-10 दिवस तरी जातले तुमका होय आता आमच्याकडे. हा ओके. तर मित्रांनो व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि मित्रांनो आपल्याला अजून काही दिवस व्हिडिओ वगैरे बनवू भेटायचे नाही, कारण ते लागला त्यामुळे हातीन कॅमेरा पकडून गावणं नाही, उजव्या हातीकत लागला. त्यामुळे फिशिंगचे वगैरे खेकड्याचे वगैरे व्हिडिओ आपण काही दिवसांनी बनवूया. तोपर्यंत आपल्या चॅनल सोडून जाऊ नका. आपल्या चॅनलवर नक्की आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवू याच्यानंतर पण. चला तर मग धन्यवाद.